2013 मध्ये शिष्यावर झालेल्या बलात्काराचा कथित आरोप असलेले आसाराम बापू यांच्या समर्थनात आसाराम बापूचे चाहते रस्त्यावर उतरले आहे. आसाराम बापू निर्दोष असून त्यांची कारागृहातून सुटका करा ही मागणी चाहत्यांनी रेटून धरली आहे. यावेळी आंदोलनकर्त्यांनी रॅली काढून प्रदर्शन करून सरकारचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला. नमस्कार, मैं सुनील हिरणवार, माजी नगरसेवक. आज मेराठी संविधान चौक पर परम पूज्य संत श्री आसाराम जी बापू, जो मेरे गुरुदेव है और जिनसे मैंने गुरु दीक्षा ली है, ऐसे गुरुदेव के ऊपर 12 साल पहले जो बोगस झूठे आरोप लगे हैं, उस आरोपों के खिलाफ में महिला उत्थान संस्था द्वारा और आश्रम द्वारा महिलाएं पहले और पुरुषों द्वारा एक मुख्य मोर्चा वैरायटी चौक से संविधान चौक पे लाया गया. परम पूज्य संत जिन्हें झूठे आरोपों में फंसाया गया, इसका निवेदन हमने प्रशासन, माननीय मुख्यमंत्री महोदय, प्रधानमंत्री महोदय, गडकरी साहब, देवेंद्र जी, पवन कुले इन पर दिया है. लेकिन जिन आरोपों के तहत बापू जी के ऊपर गुनाह दाखिल किया गया है, वो आरोप बेबुनियाद है. मी संत श्री आसारामजी बापूजींना गत 25 वर्षांपासून जोडलेली आहे. त्यांच्या सेवा कार्यात, बाल संस्कार सेवा कार्यात मी सहभागी असते. आज महिला दिनाच्या आंतरराष्ट्रीय महिला दिनाच्या निमित्ताने आम्ही सगळ्या बहिणी, साधक गण, पूर्ण बापूजींचा परिवार आम्ही रॅली काढून हा निर्दोष करतो आहे की आज बापूजी गत 11 वर्षांपासून निर्दोष असूनही जैन मंदिर मध्ये बंद आहे. आम्ही ही प्रार्थना करतो न्याय प्रणालीला. आज इतिहासातली ही सगळ्यात मोठी भूल आहे, कारण की आज आपण जर पाहिलं तर आजपर्यंत असं कधीही घडलेलं नाही की 86 वर्षाच्या वयाच्या वृद्ध व्यक्तीला, जे की हिंदुत्व सरकार आहे आज हिंदुत्वाची, परंतु हिंदू संतांना आपण जेलमध्ये कारागृहात बंद करून 11 वर्ष झालेली आहे, जेव्हा की त्यांचा आरोप सिद्ध